थोड्या साहित्यात आपण बनवले इतकं टेस्टी चिकन। नक्की एकदा तुम्ही रेसिपी ट्राय करा। 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, 2 चमचे आलं लसणाची पेस्ट आणि अर्धा चमचा काळी मिरीची पूड। साफ स्वच्छ असं धुवून मी इथे साधारण 300 ग्राम चिकन घेतलं आहे। सगळ्यात आधी आपण चिकन मॅरिनेट करूया। त्यासाठी मी घेते लाल मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट आपण आता घेणार आहोत, काळी मिरीची पूड आणि हे आता आपण छान असं मिक्स करून मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास ठेवून द्यायचं आहे। आपलं चिकन मिक्स करून तयार आहे। आपण ते साधारण अर्धा तास मॅरिनेशन करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया। अर्धा तास झालेला आहे आणि आपलं चिकन छान असं मॅरिनेट करून तयार आहे आणि आपण आता देऊया ह्या चिकनला छान अशी खमंग फोडणी। चिकन बनवण्यासाठी मी एक भांडं गॅसवर ठेवलं आहे आणि गॅस मीडियम फ्लेम वरती आहे आणि आपण आता ह्यामध्ये घेऊया साधारण 3 टीस्पून इतकं तेल। आपलं तेल छान असं तापलंय आणि आता आपण ह्यामध्ये घेतोय आलं लसणाची पेस्ट। आता ही पेस्ट छान अशी साधारण 1 मिनिट आपल्याला फ्राय करायची आहे। आपला 1 मिनिट झालेला आहे। छान अशी फोडणी आपली बसलेली आहे आणि आपण आता ह्यामध्ये घेतोय चिकन। आपण चिकन ह्यामध्ये छान असं परतून घेऊया। आपलं चिकन छान असं परतून झालंय आणि आपण घेऊया आता पाव कप इतकं पाणी। मी फक्त पाव कप इतकंच पाणी घेतलं आहे। आता मी वाफेवर ताट ठेवणार आहे आणि मी ताटामध्ये साधारण अर्धा कप इतकं पाणी ठेवलं आहे। 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे चिकन मध्यम आचेवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे। 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत। वाफेवरचं पाणीही कमी झालंय आणि आपण बघूया आपलं चिकन तयार झालंय का। वाव, छान असं आपलं चिकन ऑलमोस्ट डन आहे। मी हातला एक पीस काढून तुम्हाला दाखवते हे चिकन शिजलंय की नाही ते। हा बघा, हा पीस कट होतोय, तुम्ही बघू शकता। हे सुट्ट होतंय चिकन, म्हणजेच आपलं चिकन शिजलेलं आहे। आपण आता अजून 3 ते 4 मिनिटं वाफेवर झाकण न ठेवता हे चिकन शिजवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपलं हे चिकन खाण्यासाठी एकदम तयार असेल। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मिनल्स कुकिंग किचनला सबस्क्राइब करा आणि त्याचप्रमाणे बाजूच्या बेल आयकॉनच्या ऑल ऑप्शनला क्लिक करा। आपली 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत। आपलं चिकन तयार आहे आणि आता मी गॅस बंद करते।